नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितणार आहे की तुम्ही मराठी फॉन्ट हे कशा प्रकारे डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण एखादा फोटो वगैरे आपल्याला जर फोटो जर एडिट करायचा असेल त्याच्यामध्ये फॉन्टची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात असते मित्रांनो। मात्र मित्रांनो आपण जे ॲप वापरता, पिक्सेल लॅब, पिक्सआर्ट, जे आपण ॲप वापरता मित्रांनो, त्या ॲपमध्ये आपल्या ज्या मराठी भाषेचा म्हणजे फॉन्ट हे चांगल्या प्रकारे नसतात मित्रांनो। तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलमधून एकदम चांगले असे स्टायलिश मराठी फॉन्ट कशा प्रकारे डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे। आपल्याला क्रोम ब्राउझरवरती जाऊन आपल्याला indiatyping.com indiatyping.com असं टाकून मित्रांनो सर्च करायचं आहे। सर्च केल्यानंतर मित्रांनो ती वेबसाईट ओपन होत आहे। मित्रांनो, या वेबसाईटवर बरेचसे आपल्याला असे मराठी फॉन्ट हे बघायला मिळतात। तर बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती कशा प्रकारचे वेगवेगळे स्टाईलिश दिलेले आहेत। तर आपल्याला जी कोणती स्टाईल आवडली मित्रांनो ती आपल्याला डाउनलोड करायची। आता समजा आपल्याला मी एक इथे डाउनलोड करत आहे। तर आता समजा आता हे फॉन्ट मला आवडला, तर या फॉन्टला खाली जो डाउनलोडचा ऑप्शन दिसत आहे, या डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि मित्रांनो लगेच डाउनलोड होईल। आणि मित्रांनो हे डाउनलोड पण झालेलं आहे। तर त्याच्यावरती आपल्याला जो ओपनचा ऑप्शन दिसत आहे, या ओपनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। मित्रांनो ओपन तर डिकम्प्रेस झालेला आहे मित्रांनो। आता आपल्याला आपण जो कोणता ॲप वापरता मित्रांनो त्या ॲपमध्ये जायचं आहे। समजा आपण पिक्सेल लॅब वापरतात, तर आपल्याला पिक्सेल लॅबमध्ये जायचं आहे। म्हणजे कोणते तुम्ही ॲप वापरता, पिक्सआर्ट वगैरे तुम्ही वापरत असाल ना फोटो एडिटिंगसाठी, ते आपल्याला ओपन करायचे आहे। त्याच्यानंतर मित्रांनो आता समजा आपण एक टेक्स्ट लिहिला इथं, तर समजा आपण टेक्स्टमध्ये लिहिलं स्वागत। आता स्वागत आपण डन केला मित्रांनो। तर समजा आपल्याला याचा फॉन्ट चेंज करायचा आहे, तर आपल्याला याच्या फॉन्ट स्टाईलवरती जायचं आहे। फॉन्ट स्टाईलवरती जाऊन आपल्याला या इथं जो माय फॉन्टचा ऑप्शन दिसत आहे, या माय फॉन्टच्या ऑप्शनवरती जायचं। त्याच्यानंतर जो आपल्याला इथे मित्रांनो जो फाईलचा ऑप्शन दिसत आहे, इथं या कोपऱ्यात या फाईलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं। त्याच्यानंतर एकदम खाली यायचा आणि जो मित्रांनो आपण जो डाउनलोड केला आहे त्याच्यावरती जाऊन आपल्याला ते फाईल जी आपल्याला आपण जी डिकम्प्रेस केली होती, ती जीपमध्ये जी फाईल, त्या फाईलवरती जाऊन आपल्याला मित्रांनो ती फाईल ओपन करायची आहे। त्याच्यानंतर आपल्याला ॲड डायरेक्टरीवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे ते हा फॉन्ट आलेला आहे। तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही। तर अशा प्रकारे मित्रांनो अशा प्रकारे फॉन्ट हा चेंज झालेला आहे। तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो तिथून फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून तुमचा मोबाईलच्या स्टाईलिश जे फॉन्ट आहेत तर चेंज करू शकता। तर मित्रांनो आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा। जर तुम्हाला असेच लेटेस्ट एक व्हिडिओ जर मराठीमध्ये बघायला आवडत असतील तर आपल्या मराठी जनटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो। पुन्हा भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।